नमस्कार मंडळी, मी भानुदास। आज आपण बनवणार आहोत कैरीचा गुळांबा। तर चला बघूया या मित्रांनो। कैरीची साल काढून घेऊया आता। कैरीची साल काढून झाल्यानंतर याचे असे बारीक बारीक काप करून घेऊया आपण, जेणेकरून आपल्याला गुळांबा करताना या कैरीचे छोटे छोटे काप करता येतील आपल्याला। थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये हळद, मोहरी आणि जिरे देऊन एक तडका देऊया त्याला। तडका आपला तयार झालेला आहे। त्यामध्ये टाकूया आता कटिंग केलेले आंब्याचे थोडेसे काप। हे सगळं थोडं हलवून मिक्स करून घ्यायचं एक जीव करून। थोडंसं यामध्ये पाणी टाकून एक ऊब काढून घेऊया याला। आता यामध्ये आपण घालूया गूळ। अशा पद्धतीने खिसून हा गूळ यामध्ये घालायचा आहे, कारण गूळ लवकरात लवकर त्यामध्ये शिजेल। यामध्ये घालूया आता किसलेला आपण बारीक केलेला गूळ। गूळ घातल्यानंतर 5 मिनिटं याला एक असं शिजत ठेवूया, म्हणजे गूळ सगळा त्यामधला आटेल। तर हा आपला तयार झालेला आहे कैरीचा गुळांबा।